तर आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे धने. धने चांगले परतून घ्यायचे. जास्त जाळायचे नाही, त्याचा चांगला वास सुटला की आपण ते काढून घ्यायचे. धने आपले आता गरम झालेले आहेत चांगले. आता आपले धने चांगले गरम झालेले आहेत. आपण आता हे पातळ चिरलेले कांदे हे टाकूया. त्याच्यामध्ये हे लसूण आणि आलं हे पण टाकायचं. याच्यात आपण थोडंसं तेल टाकणार आहोत. कांदा चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला फ्राय होतोय आपला, तोपर्यंत आपण हे धने जे आपण भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्सरला वाटून घेऊया. म्हणजे आपल्याला चिकन फोडणीला टाकता येईल. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, असे पातळ काप करून घेतलेले आहेत. हे पण आपल्याला वाटणामध्ये टाकायचं आहे. तरी कांदा चांगला परतून घेऊया आणि मग खोबरं चांगलं परतून घेऊया आपण. आता इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा भाजलेला आहे चांगला. आता आपण हे खोबरं पण भाजून घेऊया. याला पण थोडंसं तेल टाकायचं. आता खोबरं पण आपलं चांगलं तांबूस रंगावर भाजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला वाटून घेऊया आपण. तर आता आपण इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत चिकनला. त्याच्यासाठी मी हे 2-3 तमालपत्र टाकते आणि हा बारीक चिरलेला कांदा.
तो पण याच्यामध्ये टाकायचा. चांगलं तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा कांदा. लाल करायचा नाही आपल्याला, फक्त ट्रान्सपरंट करायचा आहे कांदा. शिजला पाहिजे फक्त तो कांदा. तुम्ही पाहू शकता हा कांदा आपला चांगला ट्रान्सपरंट झालेला आहे. जास्त लाल करायचं नाही आपल्याला. याच्यात हे आपण धने वाटलेले हे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. ही हळद याच्यामध्ये टाकणार आहोत. हळद आणि धना पावडर चांगले तेलामध्ये 1 मिनिटभर परतायची. आणि मग याच्यामध्ये आपण धुतलेलं चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं 2 पाण्याने आणि ते आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे चांगलं याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं हा कांद्यामध्ये या चिकन. चांगलं 2-3 मिनटं परतलं की मग आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तुम्ही हे कुकरला पण शिजवू शकता, पण मी पातेल्यातच शिजवते, कारण पातेल्यात शिजवल्यानंतर चिकन किंवा मटणची चव एकदम छान येते. आता हे तुम्ही पाहू शकता आपलं चिकन चांगलं याच्यामध्ये फ्राय झालेलं आहे. फक्त धना पावडर आणि हळदच टाकलेली आहे. याच्यामध्ये 2-3 मिनटं परतल्यानंतर आपण आता याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. ते गरम मसाला, हा आपला घरगुती मसाला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट तुम्हाला किती हवं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही टाकून घेऊ शकता. आता या मसाल्यामध्ये जरा 1 मिनिट परतायचं, म्हणजे याचा कच्चापणा निघून जातो मसाल्याचा. आता तुम्ही पाहू शकता आपल्या हे मसाल्यामध्ये आपण फ्राय करतोय ते चांगलं तेल सुटलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपण हे मिक्सरला बारीक केलेलं वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
अगदी असं मटण शिजवलं ना की छान तरी येते आपल्या चिकनला आणि चिकन पण एकदम टेस्टी बनतं. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ हवी आहे, किती घट्ट हवी आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आणि पाणी टाकायचं. तर यात मी आता चवीनुसार मीठ ॲड करते. आणि आता आपण याच्यामध्ये एक सिक्रेट मसाला ॲड करणार आहोत. तर तुमच्या इथे मिळतो की माहीत नाही, पण आमच्या इथे हा मसाला मिळतो. हा लजीजचा चिकन मसाला आहे, तो याच्यामध्ये ॲड करायचा. याच्यामुळे चिकनला आपल्या टेस्ट खूप छान येते. तुम्ही एकदाच ट्राय करून पहा. हा तुम्ही पाहू शकता लकी चिकन मसाला. नक्की ट्राय करून पहा. तुमच्याकडे जर मिळत असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर आता आपण याला झाकण ठेवून घेऊया आणि चांगली उकळी काढूया. पाहूया चिकन शिजल्याने. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आणि आपलं चिकन शिजतेपर्यंत तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आपण पाहूया आपलं चिकन शिजलंय की नाही ते. हा छान वास येतोय आणि तरी पण बघा किती छान आलेली आहे आपल्या चिकनला. आणि आपलं चिकन आता शिजलेलं आहे. पाहू शकता खूप छान तरी आलेली आहे आपल्या चिकनला आणि त्याचा स्वाद पण खूप छान यायला लागलेला आहे. वासावरूनच कळतं की आपलं चिकन कसं झालेलं आहे. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता आपण हे सर्व करून घेऊया. आजची रेसिपी मला कशी वाटली